इंटरप्शन आणि वीज अपघात भरमसाठ वाढले आहेत आणि ते का वाढलेत हे दाखवण्यासाठी हे काही फोटो माझ्याकडं आले आहेत. हे जे फोटो आहेत हे पहा, हे जे फोटो आहेत, हा जो फोटो आहे हा फोटो आहे युवरखेड महाराष्ट्र. आणि या ठिकाणी पहा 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 त्या तारा अगदी झाडावरून गेल्या. पहा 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 पहा. आता मला सांगा, या ठिकाणी झाड पहिले की लाईन पहिले ते तुम्हीच ठरवा. आणि व्हॉट एव्हर मे बी, दिस इज द ब्रीच ऑफ रेग्युलेशन नंबर 64 आणि IS कोड 5613. पहा आता हे दुसरं लोकेशन पहा पहा. हे आहे चाकरखेड वाया. पहा त्या लाईनी पाहिलं आहे. हवा आली की पहा, हवा आली फांद्या हलणार, तारा हलणार, ट्रिपिंग होणार. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे युवरखेड. पहा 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 तारा, पहा पहा तारा, पहा तारा, पहा पहा पहा. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, हे आहे युवरखेड. पहा पहा पहा. हा पोल जवळजवळ झाडात लपला. झाडात लपला. या पोलवर झाडावर कोणी चढलं, वायरला लागलं, माकड चढलं, वीज होणार, इलेक्ट्रिक, अशा अनेक घटना घडल्या. अशा पहा. इथं झाडा फांद्या आल्या वागणार, नक्कीच त्या तारांना हरवतील, वीज जाईल आणि अपघातसुद्धा होईल सुटाटून. पहा पहा पहा. आता हे बघा, हे युवरखेड. पहा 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 पहा. हे युवरखेड. पहा पहा पहा. पहा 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 तारा. पहा पहा. म्हणजे हे एवढे काही झाडा लाईनमध्ये झाडाच्या फांद्या गेल्या. हे इतके दिवस का थांबले? जेव्हाचं काम तेव्हाच का नाही केलं? एवढी सिच्युएशन सिरियस का होऊ नाही गेली? उघड्या डोळ्यांनी का पाहिलं? कोण जबाबदार? आता हे निस्तरायचं कसं हे ज्याचं त्याने पाहावं. बट इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ इलेक्ट्रिकल सप्लाय कंपनी टू गिव्ह their network hazard free so that there is no electrical accident in view of Article 21 of our Constitution. आणि इथं जे दर 3 महिन्याला पेट्रोलिंग करावं लागतं. हो, IS 5613 कोडप्रमाणे हे सगळं दुरुस्त करावं लागतं. का केलं नाही समजत नाही. महावितरण डेंजरस लोकेशन ठेवू शकत नाही, पैसे नाही या नावाखाली. कारण वीज कंपनी सरकारची आहे आणि सरकारची जबाबदारी कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 21प्रमाणे नागरिकांचं रक्षण करणं आहे. मग कसं पैसे नाही म्हणून सांगणार? जर पैसे नाही म्हणून सांगितलं तर तिकडे आर्टिकल 21चा भंग होतो. पहा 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 पहा. शेवटी येऊन शकते सरकारवरचे आणि वीज कंपनी सरकारची. myself Ramdas Khandagare, retired Chief Engineer and National Safety Commission member. Kindly subscribe to my YouTube channel for such safety related video. Thank you. Kindly subscribe.